शिकलो पाव भाग कशाला म्हणतात, अर्धा भाग कशाला म्हणतात. आज आपण बघणार आहोत या कृतीतून, या ऍक्टिव्हिटी मधून की पाऊण भाग कशाला म्हणतात. पाऊण, बघा या ठिकाणी मी एक सफरचंद घेतलेला आहे. आता या सफरचंदचे मी या ठिकाणी भाग करणार आहे सारखे. अगदी सारखे भाग केले मी या सफरचंदचे. किती भाग केले बघा, चार. किती भाग केले सारखे, चार भाग. आता यातील हा एक भाग मी हिला दिला, हा एक भाग मी खुशीला दिला आणि हा एक भाग मी आरतीला दिला. आता हा एक भाग मी स्वतःसाठी ठेवला. अशी समान वाटणी आता या ठिकाणी झालेली आहे. सफरचंदचे समान भाग केले आणि ते वाटले. बघा आता हा एक भाग म्हणजे किती आहे, हा एक भाग म्हणजे किती, पाव. किती भाग, पाव भाग आहे हा. आणि या दोघींच्या वरचा आता हा पाव आणि पाव भाग किती झाला, अर्धा. किती झाला, अर्धा. आणि इचा पाव भाग माझा हा, हा अर्धा आणि हा पाव. तीन भाग झाले ना हे, तीन भाग झाले. मग हा अर्धा आणि हा पाव हे दोघं मिळून पाऊण झाले. किती